लोकसभा वेंचणूक आणि विधानसभा पोटवेंचणुकेच्या निमतान बुधवारा भाजपाची म्हापशांत जाहीर सभा जाली। भाजपाच्या जाहीर सभेक केंद्रीय मंत्री नितीन गडकरीन लोकांक मार्गदर्शन केलें। म्हापशा जाल्ल्या सभेक उमेदवार श्रीपाद नाईक, मुखेलमंत्री प्रमोद सावंत, म्हापशा मतदारसंघाच्या पोटवेंचणुकेचो उमेदवार जोशुआ डिसोजा आनी हेरांची उलोवपां जालीं। काँग्रेस पक्षान जेन्ना देश चलोवपा खातीर सत्तेचेर आयल्यात तेन्नाच्यान देशांतली गरिबी सोंपोवपाचेर प्रयत्न करतात, मात तांकां आजून यश आयलें ना। मात तांचे नेते श्रीमंत जाले असो चिमटो गडकरीन काँग्रेसीक काडलो। नेहरूजी ने गरिबी हटाओचा नारा दिला होता, परंतु गरिबी हटली नाही। मग इंदिरा गांधी आल्या, त्यांनी 40 कलमी, 20 कलमी, 5 कलमी कार्यक्रमाच्या घोषणा केल्या, पण गरिबी हटली नाही। गरिबी हटाव या घोषणेवर त्या लोकसभेच्या निवडणूक जिंकल्या। मग राजीव गांधी आले, त्यांनी पण गरिबी हटावचा नारा दिला आणि राजीव गांधींच्या काळातही गरिबी हटली नाही। मग सोनिया गांधी आल्या, त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की आम्ही देशातली गरिबी हटवू। काँग्रेसला बहुमत मिळालं, त्यांचं सरकार बनलं, मनमोहन सिंगजी देशाचे प्रधानमंत्री झाले, पण गरिबी नाही हटली। आणि आज पुन्हा एकदा पंडितजींचा पंतू पुन्हा सांगतो की आम्ही गरिबी हटवणार आहे। 72 वर्षाच्या देशाच्या इतिहासामध्ये 55 ते 60 वर्ष काँग्रेसला शासन करण्याची संधी मिळाली। ग्रामपंचायत काँग्रेसची, जिल्हा परिषद काँग्रेसची, पंचायत समिती काँग्रेसची, नगरपालिका, महानगरपालिका काँग्रेसच्या, गोव्यात राज्य काँग्रेसचं, दिल्लीत राज्य काँग्रेसचं, पण कुणाची गरिबी हटली? दलितांची गरिबी हटली, आदिवासींची गरिबी हटली, शेतकऱ्यांची हटली, शेतमजुरांची हटली, अल्पसंख्याकांची हटली। हा एक गोष्ट मान्य केली पाहिजे की काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची मात्र जरूर गरिबी हटली, पण सामान्य माणसाची मात्र गरिबी हटली नाही। आणि म्हणून गरिबी हटाव या घोषणेबरोबर काँग्रेसची विश्वसनीयताच नाहीये। हा जो काही देशाचा 72 वर्षाचा इतिहास आहे, हा एक बेईमानी आणि विश्वासघाताचा इतिहास आहे। त्यामुळे मराठीमध्ये एक म्हण आहे की लबाडाकडचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही। त्यामुळे आता 6000 रुपये महिन्याप्रमाणे 12 महिन्यामध्ये 72,000 रुपये आम्ही देणार आहोत। कुठून देणार, कसे आणणार हे काही बोलत नाही। आणि पुन्हा एकदा गरिबी हटावचा कार्यक्रम करण्याकरता आम्ही 72,000 रुपये देणार अशी घोषणा करून काँग्रेस पार्टी निवडणुकीत आलेली आहे। केंद्र सरकारान देशभर केल्ली उदरगतीची माहिती म्हापशा लोकांक दितानाच नितीन गडकरीन गोंयाक दिल्ल्या निधीची माहिती दिली। गोंयान केंद्रांतल्यान कोट्यांनी रुपयांचो निधी उदरगती खातीर दिला। त्याच खातीर वचत थंय रस्ते खणून उदरगत करपाची कामां फाटले 5 वर्सां चालू आसात, अशें नितीन गडकरीन सांगलें। आज जुवारीवरचा पूल बांधणं सुरू आहे। गोव्यामध्ये 250 किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग होता, 600 किलोमीटर पर्यंत झालेला आहे। मुंबई गोव्याची कामं, रस्त्याची कामं, सिमेंट काँक्रीटचा रोड रात्रंदिवस काम सुरू आहे। 18,000 कोटी रुपयाचा रोड आहे। आपण मला सांगा की गोव्याच्या विकासामध्ये 15,000 कोटी रुपये गेल्या 50 वर्षात राष्ट्रीय महामार्गाकरता, पोर्ट करता कधी मिळाले का? देशामध्ये केवळ गोव्यात नाही, देशात काम आम्ही केलं। मी महाराष्ट्रात 5 लाख कोटी रुपयाची कामं करतो। हा देशाची प्रगती झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे, गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे। हा देश भय, भूक, आतंक, भ्रष्टाचारापासून मुक्त झाला पाहिजे। आणि म्हणून या देशाचं भविष्य बदलवायचं असेल तर 21व्या शतकातलं राजकारण पॉलिटिक्स फॉर प्रोग्रेस अँड डेव्हलपमेंट आहे। आम्हाला, आमचा देश श्रीमंत आहे पण जनता गरीब आहे। वी आर ए रिच नेशन विथ ए पुअर पॉप्युलेशन। याचं कारण काय आहे? याचं कारण आहे रॉंग इकॉनॉमिक पॉलिसीज, बॅड अँड करप्ट गव्हर्नन्स अँड विजनलेस लीडरशिप। काँग्रेसने देशाचा सत्यानाश केला।
काँग्रेसने देशाला संपूर्ण बर्बाद केलं. जातीयवाद, सांप्रदायिकता, परिवारवादाचं विष कालवलं. एखाद्या माणसाला त्याच्या कार्य आणि कर्तृत्वाच्या आधारावर त्याचं मूल्यमापन करायला काही हरकत नाही. पण एका परिवाराने देशावर राज्य केलं आणि देशाचा सत्यानाश केला. हा देशात जगातली सुपर इकॉनॉमिक पॉवर झाला पाहिजे. हा देश भय, भूक, आतंक, भ्रष्टाचारापासून मुक्त झाला पाहिजे. गोंयान न्हंयतल्यान मार्ग करपाचें थारायल्लें, मात गोंयान कॅप्टन ऑफ पोर्टाच्या संचालकान विरोध केला. त्या खातीर ताका थंयच्यान काडपाक पर्रीकाराक सांगलेलें अशें नितीन गडकरीन सांगलें. गोव्यातल्या नद्यांमध्ये जुवारीपासून सगळ्या नद्यांना मी जलमार्ग करण्याचा निर्णय केला. इथे एक कॅप्टन ऑफ पोर्ट नावाचा कोण व्यक्ती आहे माहित नाही. तो यांना काय सांगतो. मी मनोहरला म्हटलं काढून टाकावं. दरवेळेला कामात फांटा टाकतो. मी म्हटलं मी पैसा द्यायला तयार आहे, तुमचा जलमार्ग बनवून दो सगळ्या नद्यांचा. तो म्हणे हे केंद्र सरकार आपल्या नद्या घेऊन पळतील. मी कुठे पडला. अरे तुम्हीच बांधा, मी तुम्हाला पैसे देतो. गोंयचे आमदार पक्ष बदलतात तांकां कारण मतदार आसात. मतदार वेचून दितात ते आमदारच तसले दितात असो टोमणो नितीन गडकरीन पक्ष बदलल्यात त्या आमदारांक मारलो. तशेंच उदरगत जाय जाल्यार भाजपाचे दोनय उमेदवार वेचून दियात. मला कळत नाही, एवढे सुशिक्षित सुसंस्कृत विद्वान लोक गोव्यात आहे, पण इथले आमदार इकडनं तिकडे का पळतात हे मला कधीच कळत नाही. गोव्यात सगळं चांगलं, ही एकच गोष्ट वाईट आहे. पडायला जबाबदार ते आमदार नाही आहेत. तुम्ही निवडून देणारा मालच चांगला नाहीये म्हणून गडबड होते. गोव्यामध्ये स्थिर सरकार असेल तरच गोव्याचा विकास होणार आहे. आणि भारत सरकार होता म्हणून 15,000 कोटी रुपये मिळाले. आणि म्हणून गोव्यातलं सरकार स्थिर असलं पाहिजे. त्याकरता एक एक आमदाराची गरज आहे. नाही तर मग सुरू होऊन जाईल आया राम गया राम. बस सगळ्यांचं ब्लॅकमेलिंग वाढेल. याच्यापेक्षा जास्त स्पष्ट मला बोलता येत नाही. मोठ्या मुश्किलीने आता स्थिर सरकार द्यायचा आमचा प्रयत्न आहे. आणि तो जर तुम्हाला कायम ठेवायचा असेल तर कमळाच्या फुलावर उभा असणारा प्रत्येक आमदार विजयी झालाच पाहिजे. लहान मोठ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा. ही निवडणूक गोव्याच्या विकासाकरता, गोव्याच्या भविष्याची निवडणूक आहे. या 4 जागा महत्वाच्या आहेत. जर तुम्हाला विकास करणारं स्थिर सरकार पाहिजे असेल तर भारतीय जनता पार्टीला विजयी करा. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे ज्या दिल्लीच्या सरकारने गोव्याच्या विकासाकरता एवढे पैसे दिले तो तर फक्त ट्रेलर होता. और सही फिल्म शुरू होना बाकी है. 15,000 कोटी हा ट्रेलर होता. तुम्ही जर पुन्हा एकदा दोन्ही खासदारांना निवडून दिलं, श्रीपादला निवडून दिलं, दुसऱ्याही आमच्या खासदाराला निवडून दिलं, तो गोव्याला आणि भारतातलं सगळ्यात सुंदर जल आणि वायू प्रदूषण मुक्त असणारं नंबर 1 राज्य बनवल्याशिवाय राहणार नाही. हेच स्वप्न आमच्या सगळ्यांच्या उराशी आहे. मनोहर पर्रीकरांचं हेच स्वप्न होतं.